आज म्हटलं एक नवीन पदार्थ आहे, एकदम ऑथेंटिक जुना पदार्थ आहे, माझ्या आजीने मला शिकवलेला आहे आणि तो पदार्थ आहे आणि त्याचं नाव आहे चंपाकली. तर त्याला सुरुवात करूया. पण त्यासाठी आपल्याला काय करायचंय, रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायचंय आणि पाहत राहायचंय रुचकर मेजवानी. तर आपण सुरुवात करूया. आधी आपण पीठ मळून घेऊया. इथे मी घेतलंय 2.5 कप मैदा. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि ह्याच्यामध्ये घेऊया 2 टेबलस्पून तेल. इकडे मी तेल घेते, तुम्ही तूप घेतलं तरी चालणार आहे, पण मी तेलातच करते. चिमूटभर मीठ आणि 1 टीस्पून येलो कलर. हा फूड कलर आहे, खायचा कलर आहे. तर मिक्स करूया छानपैकी. हे छान मळून झालेलं आहे बघा. याचा छान असा मुटका वळतोय हे बघा. आता आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून मळायचंय, कारण जास्त आपल्याला लूज पण नाही करायचे, म्हणजे सैलसर नाही मळायचंय आणि पुरीसारखं घट्टही नाही मळायचंय, नॉर्मल मळायचंय. आता कोणी कोणी ह्याच्यामध्ये दूध पण घालतं, तर तुमच्या घरी जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता, पण मला हे माझ्या आजीने शिकवलेली आहे रेसिपी आहे आणि ऑथेंटिक रेसिपी आहे. हे छान मळून झालेलं आहे आणि आता आपल्याला ह्याला 15 मिनिटं असंच ठेवायचं आहे बाजूला. आता मी हे बाजूला ठेवते. आता आपण साखरेचा पाक करून घेऊया. गॅस सुरू करूया. इथे मी घेतले 300 ग्रॅम साखर आणि ही साखर आपण त्यात घालूया आणि ह्यात घेतोय त्याच्याच अर्ध पाणी. साधारण तुम्ही 1 कप साखर घेतली तर अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. इकडे माझ्या 2 कप साखर आहे, तर मी 1 वाटी पाणी घेणार आहे आणि हे पूर्णपणे उकळून द्यायचं आहे. जेव्हा जेवढी साखर असते आणि जेव्हा त्याचं निम्म पाणी असते ते उकळल्यावर त्याची एकतारी पाकच होतो. तर हे उकळून द्यायचंय. साखर आणि पाणी उकळते, बघूया साखरेचा पाक तयार आहे का. आपण चेक करायचंय बघा. शेवटचा ड्रॉप जेव्हा आपला खाली पडतो तेव्हा एक अशी तार येते. ती जर तार आली तर आपला पाक तयार आहे. अजूनपर्यंत झालेलं नाही. हे थोडंसं उकळून द्यायचंय आणि हे उकळल्यावर आपण तो चेक करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये ना कोणी कोणी ना केशर घालतात. मी घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर पाहिजे तुम्ही केशर घालू शकतात, पण आपण इकडे काय करूया, अर्धा चमचा वेलची पावडर टाकूया आणि मिक्स करूया. छान असा सुगंध येतो त्याला आणि होऊन द्यायचंय. अजूनही झालेलं नाहीये. बघूया पाक तयार आहे का. शेवटचा ड्रॉप बघायचा आहे. हा बघा, ड्रॉप जेव्हा खाली पडतो तेव्हा ती तार येते, म्हणजे वनस्टिंग झालेलं आहे. मी गॅस बंद करते आणि आता हे आपल्याला थंड करण्यासाठी बाजूला ठेवायचंय. तर हे आपण बाजूला ठेवूया आणि आपण काय करूया, गॅस पुन्हा सुरू करूया आणि हे तेल जे घेतलेलं आहे मी ते इकडे ठेवूया आणि आता आपण चंपाकली लाटून घेऊया. तर आपण ह्याचे आता बॉल्स करूया. आधी थोडा डार्क कलर ह्यासाठी घेतलाय की तळल्यावर थोडासा कलर तो लाईट होतो आणि ह्याचे आपण असे बॉल्स करूया. अगदी छोटी पण नाही करायची आणि अगदी मोठी पण नाही करायची. अशा प्रकारे आपण बॉल्स बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे लाटून घेऊया. थोडासा मैदा घ्यायचा लावाला. आता हे लाटून घेतलेलं आहे आपण. आता आपल्याला हे कट करून घ्यायचंय. आपण काय करायचे, साईडची ही कडा सोडायची आहे आणि आपण अशा स्ट्रिप्स करून घ्यायच्या. सगळ्या अशा लाईन्स मारून घ्यायच्यात आपल्याला. आता आपल्याला ह्या साईडने सगळं पाणी लावायचंय आणि पोलपाट फिरवून घ्यायचंय. अलगद प्रमाणे फोल्ड करायचंय आणि साईडने हे थोडंसं कट करून टाकायचंय जास्त असेल तर. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या करून घ्यायच्या. तर आधी मी सगळ्या करून घेते आणि मग मी त्या फ्राय करणार आहेत. चंपाकली सगळ्या करून झालेल्या आहेत. आता तेलही तापलेलं आहे. आता आपण ह्या तळून घेऊया.
तळून झालेल्या आता आपण हे काढून घेऊया आणि बाकीच्या तळून घेऊया. चंपाकळी तळून झालेली आहे सगळ्या आणि साखरेचा पाकही तयार आहे. आपण ही प्रत्येक एक एक ह्याच्यात घालूया, ह्याला अशी डीप करूया आणि ही काढून ठेवायची. अशा प्रकारे सगळ्या मी पाकातनं काढून घेतलेल्या आहेत. तर चंपाकळी बनवून तयार आहे. माझ्या आजीने दाखवलेली रेसिपी आज मी तुम्हाला शेअर केलेली आहे, तर तुम्ही ही नक्की करायची आहे. मला कमेंट्समध्ये कळवायचे आणि आमच्या रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर हे सगळं कुठे शक्य असतं? फक्त रुचकर मेजवानीवर. तर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि माझ्यातर्फे आणि आमच्या सगळ्या रुचकर मेजवानीच्या टीमतर्फे तुम्हा सगळ्यांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा.